नमस्कार. सी लँग्वेजच्या प्रॅक्टिसच्या आपल्या सिरीजमध्ये आज आपण तिसरा व्हिडिओ पाहणार आहोत, तिसरा प्रोग्राम पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण युजरकडून दोन नंबर्स घेणार आहोत आणि दोन नंबरपैकी आपल्याला कुठला नंबर लहान किंवा कुठला नंबर मोठा आहे हे कंपॅरिझन करून आपल्याला उत्तर द्यायचं आहे की कोणता नंबर मोठा आहे किंवा कोणता नंबर लहान आहे. सो जस्ट आपल्याला करावं लागेल हॅश इन्क्लूड stdio डॉट एच हॅश इन्क्लूड conio डॉट एच, त्याच्यानंतर वाईड मेन त्याच्यानंतर वाईड मेन फंक्शनचं कर्ली ब्रेसेस ओपनिंग आणि कर्ली ब्रेसेस क्लोज, गेट ch वापरायचं आहे आपल्याला फंक्शन, त्याच्यानंतर clr हे एक फंक्शन आपल्याला वापरायचं आहे. नंतर आता मला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपण विचार करूया की आपल्या प्रोग्रामचं लॉजिक काय किंवा आपल्या प्रोग्रामचा प्रॉब्लेम स्टेटमेंट काय. तर प्रॉब्लेम स्टेटमेंट ही आहे की आपल्याला युजरकडनं दोन नंबर्स घ्यायचे. सगळ्यात अगोदर काय करायचंय, युजरकडनं दोन नंबर्स घ्यायचे. तर कसे घेणार आपण नंबर? सिंपल आहे, आपल्याला काय करावं लागेल, दोन व्हेरिएबल्स इनिशियलाइज करावं लागतील, दोन व्हेरिएबल्स आपल्याला डिक्लेअर करावं लागतील. चला, एक व्हेरिएबल मी ए नावाने करतो आणि दुसरा व्हेरिएबल मी बी नावाने करतो. सो सिंपल आपल्याला काय करावं लागेल, युजरला एक मेसेज देऊयात आपण की काय कर बाबा, तू दोन व्हॅल्यूज मला एंटर करून दे. एंटर टू नंबर्स \n वापरूया आपण, \n वापरू आणि आपलं ब्रेसेस जे आहे प्रिंटएफचं ते क्लोज करूया. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय करू, स्कॅनएफ वापरूया. स्कॅनएफ मध्ये आपल्याला लिहावं लागेल %d हे ए साठी आणि %d हे बी साठी, %a आणि %d. त्याच्यानंतर कॉमा द्यायचा आहे, कर्ली ब्रेसेस जे काही त्याचे डबल इन्व्हर्टेड कॉमाज होते ज्याच्यामध्ये मी %d आणि %d दोन %d वापरलेत फॉर्मॅट स्पेसिफायर, ते मला बंद करावं लागेल. त्याच्यानंतर कॉमा द्यावा लागेल आणि मला ॲड्रेस द्यावा लागेल की पहिली व्हॅल्यू कशात गेली पाहिजे आणि दुसरी व्हॅल्यू कशात गेली पाहिजे. ऑब्व्हियसली मी काय करतोय, पहिली व्हॅल्यू एला असाइन करतोय, दुसरी व्हॅल्यू मी बीला असाइन करतोय. म्हणजेच युजर जो नंबर टाकेल त्याने पहिला नंबर टाकला तर तो ए मध्ये जाईल आणि दुसरा नंबर टाकला तर तो बी मध्ये जाईल. आता जर आपल्याला त्याला नंबर टाकलेले नंबर्स कशामध्ये गेलेत हे जर दाखवायचं असेल तर सिंपल आपल्याला काय करावं लागेल, प्रिंटएफ लिहावं लागेल. प्रिंटएफ मध्ये आपण असं लिहूयात की ए मध्ये कुठला नंबर गेलाय ते लिहू आपण. ए मध्ये कुठला नंबर गेलाय ते लिहू. ए मध्ये नंबर गेलेला आहे आपला, तो कसा प्रिंट करायचा तसं तुला आपण सांगूयात की तो अशा पद्धतीने प्रिंट केला जाऊ शकतो. दुसरा आपण लिहूयात की बी मध्ये कुठला नंबर गेलाय. सो बी मध्ये कुठला नंबर गेलाय ते लिहिण्यासाठी सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, सिम्पली जसं आपण ए दाखवलंय तसंच आपण काय करूयात, बी सुद्धा दाखवूया. तर %d लिहून मी कॉमा दिला आणि बी ह्या व्हेरिएबलमध्ये जी व्हॅल्यू गेलेली ती व्हॅल्यू मी डिस्प्ले केली. आता दोन्ही व्हॅल्यू मी घेतल्यात, दोन्ही व्हॅल्यू मी डिस्प्ले केल्यात. आता मला लॉजिक लिहायचं की या दोन पैकी कुठली व्हॅल्यू मोठी आहे आणि कुठली व्हॅल्यू लहान आहे. मला मोठी व्हॅल्यू जी आहे ती कळाली तर ऑब्व्हियसली दुसरी व्हॅल्यू काय असणार आहे, माझी लहानच असणार आहे. म्हणून याचं जे लॉजिक होणार आहे, याच्या ज्या लॉजिक आहे याच्या लॉजिकच्या कंडिशन्स बनतील. काय कंडिशन्स बनतील, दोनच कंडिशन बनतील. एक पहिली कंडिशन बनेल ए इज ग्रेटर दॅन बी आणि दुसरी कंडिशन बनेल बी इज ग्रेटर दॅन ए. या दोनच कंडिशन बनतील. आता या दोन कंडिशन मला उपयोगात करायच्यात. कशा उपयोग करणार मी, याच्यासाठी मी वापरणार सिंपल इफ नावाचं डिसिजन मेकिंग स्टेटमेंट, ज्याच्यामध्ये आपल्याला डिसिजन घेता येतो. आणि इफ ए इज ग्रेटर जर असेल तर काय करायचं लागेल, मला त्याचं लॉजिक लिहावं लागेल. प्रिंटएफ मध्ये मी लिहील ए इज ग्रेटर. सिंपल आहे फार, ए इज ग्रेटर असं लिहिल. त्याच्यानंतर मला काय करायचं, माझी दुसरी कंडिशन काय होती, इफ, मला इथे परत इफ लिहावं लागेल, इफ बी इज ग्रेटर. आता इफ बी इज ग्रेटर असल्यानंतर काय व्हायचंय ते मला लिहावं लागेल. तर सिंपल मी काय करतो, त्याच्यामधलं लॉजिक लिहितो. इफ बी इज ग्रेटरचं लॉजिक काय होणार आहे, लॉजिक सो प्रिंटएफ लॉजिक काय असणार आहे, व्हेरी सिंपल, बी इज ग्रेटर असं लिहिल्यानंतर माझ्या प्रोग्रामचं जे
कंडिशन्स होत्या त्या दोन्ही कंडिशन चेक होतील. पहिली कंडिशनही चेक होईल, दुसरी कंडिशनही चेक होईल. जी कंडिशन बरोबर असणार आहे त्या कंडिशनचं लॉजिक एक्झिक्यूट होईल आणि जी कंडिशन चुकीची असणार आहे तिचं एक्झिक्यूट होणार नाही. म्हणजेच आपण बघूया आता कंपाईल करून प्रोग्राम कंपाईल केला, प्रोग्राममध्ये 0 एरर्स आहेत. रन केल्यानंतर एंटर 2 नंबर्स म्हणताय, तर मी पहिला नंबर 10 टाकला, दुसरा नंबर टाकला 5, तर मला उत्तर काय येईल? ए मध्ये 10 गेलेलं आहे, बी मध्ये 5 गेलेलं आहे आणि ए इज ग्रेटर असं माझं उत्तर आलेलं आहे. काय आलेलं आहे? ए इज ग्रेटर. आता हे असं जे आलंय ते कशामुळे आलंय? कारण आपल्याला आपण इथे त्याला नेक्स्ट लाईनमध्ये प्रिंट करायला सांगितलेलं नाहीये म्हणून ते आलंय. आता आपण काय करू? सिंपल नेक्स्ट लाईनमध्ये त्याला प्रिंट करायला सांगू. चला परत आपण प्रोग्राम रन करूया. परत प्रोग्राम कंपाईल केला, परत रन केल्यानंतर मी आता यावेळेस 10 ही व्हॅल्यू देतो आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी 20 ही व्हॅल्यू देतो. तर मला आता ए मध्ये 10 गेलेली आहे, बी मध्ये 20 गेलेली आहे आणि या ठिकाणी माझं बी हा जो नंबर आहे युजरने दिलेला तो नंबर ग्रेटर आहे नंबर असं माझं उत्तर येतंय. याचाच अर्थ आपला प्रोग्राम अतिशय योग्य रीतीने एक्झिक्यूट झालेला आहे आणि त्याचं उत्तर सुद्धा आपल्याला मिळालं आहे. म्हणजे जो आपला प्रॉब्लेम स्टेटमेंट होता की राईट अ प्रोग्राम टू इनपुट 2 नंबर्स अँड गिव्ह और प्रिंट अ रिझल्ट ॲज अ ग्रेटर नंबर विच इज अ ग्रेटर नंबर. कुठला नंबर ग्रेटर आहे ते सांगा, असा आपला प्रॉब्लेम स्टेटमेंट होता. तो प्रॉब्लेम स्टेटमेंट आपण सॉल्व्ह केला आहे आपल्या कोडिंगच्या माध्यमातून.